नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी आशा करते की तुम्ही सगळे आनंदी असाल, हेल्दी असाल आणि आपली योग्य ती काळजी घेत असाल. मी सुद्धा माझ्या तब्येतीची भरपूर काळजी घेत होते, तरी सुद्धा मला सर्दी झालेली आहे. तुम्हाला माझ्या आवाजावरूनच समजून येत असेल की मला सर्दी झालेली आहे. तर माझी तब्येत बरी नसताना सुद्धा व्लॉगिंग करण्याचा मी विचार केला. ह्याची दोन कारणं आहेत. ती म्हणजे आपल्याला आजारी वाटत असताना जर आपण झोपून राहिलो तर आपल्याला अजून आजारी वाटतं आणि आपल्याला जर समजा थोडंसंच काहीतरी त्रास होत असेल तर आपला त्रास खूप भरपूर मोठा आहे असं आपल्याला वाटतं. त्यामुळे आपण जर आपलं मन कुठे दुसऱ्या गोष्टीमध्ये गुंतवलं तर आपल्याला त्याचा खूप उपयोग होतो. तर कोणाला जे काही हॉबीज असतील, ड्रॉइंग असेल, कुकिंग असेल, काही असेल, तर त्याच्यामध्ये तुम्ही पण तुमचं मन गुंतवा. जर तुम्हालाही माझ्यासारखं आजारी वाटत असेल तर, किंवा मग ही जी मी नवीन हॉबी केली आहे सुरू, व्लॉगिंग, तर तुम्ही सुद्धा करू शकता. ह्याच्याने खूप फायदा होतो. आणि उगाच म्हणजे व्लॉग्स म्हणजे आजारी असताना सुद्धा व्लॉग्स बनवून उगाच म्हणजे तुमची सगळ्यांची सहानुभूती मिळवणं, किंवा मग ते एकदम काहीतरी सिरियस थंबनेल टाकून की बघा बघा मला काय झालं, मी आजारी पडले, असा मुळीच उद्देश नाहीये. तर हा व्लॉग सुद्धा युजफुलच आहे. ह्या व्लॉग मध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे इन्स्टंट, म्हणजे आत्ताच्या आत्ता लाईव्ह रिझल्ट आपण बघणार आहोत. मी जी रेमेडी, होम रेमेडी करणार आहे माझ्या सर्दीसाठी, तर ती तुम्हाला पण बघता यावी आणि तुम्हाला मग डिफरन्स कळेल की ती रेमेडी यूज करायच्या अगोदर माझा आवाज कसा होता आणि त्यानंतर जेव्हा मी ती रेमेडी यूज केली त्यानंतर सेकंड पार्टमध्ये तुम्हाला बदल दिसेल माझ्या आवाजामध्ये. त्याकरता हा व्लॉग मी बनवते. तर आपण बघूयात की आपल्याला जेव्हा प्रचंड सर्दी झालेली असते, नाक गळत असतं, तर त्यावेळेला औषधं वगैरे न घेता आपण जर सुरुवातीचे जे घरगुती उपाय आहेत ते जर वापरून बघितले तर त्याचा आपल्याला उपयोग होतो. म्हणजे मी असं म्हणत नाहीये की तुम्ही औषधं घेऊ नका. जर तुम्हाला वाटतंय की तुमचे सिम्पटम्स सर्दी व्यतिरिक्त अजूनही काही आहेत तर तुम्ही नक्की डॉक्टरांचा सल्ला घ्या. पण जे घरगुती पहिले उपाय आहेत जे मी करणारे, ते तुम्हाला जर आवडले तर तुम्ही करून बघा. आणि त्यामुळे जर आपल्याला बरं वाटलंच तर मग डॉक्टरांकडे जाण्याची गरज तशी भासत नाही. तर बघूयात आपण की मी काय करते आणि मग तुम्ही ठरवा की तुम्हाला पण ही रेमेडी ट्राय करायची की नाही ते. सो लेट्स गेट स्टार्टेड. तर मित्रांनो, आपण बघितलं की आपण हे सोल्युशन कसं बनवायचंय. आता हे सोल्युशन जे आहे त्याच्याने आपल्याला गुळण्या करायच्या आहेत. नीट आहे का? आपल्याला गुळण्या करायच्या आहेत. आपल्याला हे प्यायचं नाहीये, कारण आपण ह्याच्यामध्ये मिठाचा वापर केलेला आहे. तर आपण जर हे प्यायलो तर आपल्याला उलटी होण्याची शक्यता आहे, म्हणून हे प्यायचं नाहीये. आपण ह्याच्याने गुळण्या करायच्या आहेत. हे पाणी अतिशय गरम असताना, कारण आपण ते उकळवलेलं, तर एकदम गरम असताना ऑब्व्हियसली त्याच्याने आपण गुळण्या नाही करायच्या आहेत. ते थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आलं, तुम्हाला जितकं गरम सोसवेल इतक्या टेम्परेचरला आलं की तुम्ही त्याच्याने गुळण्या करा. आणि त्यानंतर एका वेगळ्या पातेल्यात 1 ग्लास पाणी गरम करा आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा ऍपल सायडर व्हिनेगर टाकून आणि 1 चमचा मध टाकून तुम्ही प्या. जर तुम्हाला ऍपल सायडर व्हिनेगरच्या टेस्टची प्रॉब्लेम असेल, तुम्ही ते पहिल्यांदाच ट्राय करताय, तर तुम्हाला त्या टेस्टशी जुळून घ्यायला वेळ लागेल. कारण की पहिल्यांदा आपण जर ते प्यायलो तर आपल्याला एकदम तुरट लागतं आणि आपल्याला ते आवडत नाही. मला सुद्धा, मी जेव्हा पहिल्यांदा प्यायले होते तेव्हा आवडलं नव्हतं, पण हळूहळू तुम्हाला सवय होईल. पण जर आता तुम्हाला नसेलच ट्राय करायचं, जे म्हणजे एक तर झालं गुळण्याची पद्धत, पण गुळण्या केल्यानंतर मला ऍपल सायडर व्हिनेगर प्यायचं सुद्धा आहे सर्दी लवकरात लवकर घालवण्यासाठी. पण जर तुम्हाला ऍपल सायडर व्हिनेगर प्यायचं नसेल तर तुम्ही नुसतंच कोमट पाण्यामध्ये मध टाकून पिऊ शकता आणि तुम्हाला रिझल्ट दिसतील. मित्रांनो, पहिल्यांदा मला बोलण्यासाठी खूप त्रास होत होता आणि माझा घसा पण खूप दुखत होता. पण हे सोल्युशन वापरून, ह्याच्याने गुळण्या करून मला खूप फरक पडल्यासारखा वाटतोय. तर तुम्ही सुद्धा जर अशाच
थ्रोट इन्फेक्शनमुळे झालेल्या सर्दीमुळे जर त्रस्त असाल तर तुम्ही सुद्धा ही रेमेडी वापरून बघा. आणि ज्या रेग्युलर गोळ्या आहेत आपल्या पॅरासिटामॉल ज्या आपण नेहमीच घेतो, कोरोना जेव्हापासून सुरू झाला तेव्हापासून हे जे पॅरासिटामॉल्स आहेत ते तर आपल्याला घरोघरी बघायला मिळतात, पण त्याची आपल्या शरीराला सवय होत चालली आहे. हा पण एक मोठा प्रॉब्लेम आहे. सध्याच्या काळामध्ये घरोघरी आपल्याला पॅरासिटामॉल्स घेताना माणसं दिसतात, पण त्याचा पण शरीरावर लॉंग टर्ममध्ये जर आपण विचार केला तर वाईट परिणाम होतो. त्यामुळे धडाधड पॅरासिटामॉल गोळ्या न घेता जर आपण सुरुवातीला काही होम रेमेडीज वापरून बघितले तर त्याचा उपयोग होऊ शकतो. म्हणूनच हा व्हिडिओ मी बनवला आणि तुमच्याशी शेअर करते. मित्रांनो, प्लीज असं समजू नका की मी डॉक्टरपेक्षा स्वतःला शहाणी समजते आणि डॉक्टरांना पर्याय म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. डॉक्टरांकडे जाऊ नका हा माझा सल्ला आहे, असं प्लीज तुम्ही समजू नका. जर तुमचे सिम्पटम्स सर्दी व्यतिरिक्त इतर काही असतील आणि तुम्हाला खरोखर वाटत असेल की डॉक्टरांकडे गेलंच पाहिजे तर तुम्ही नक्की डॉक्टरांकडे जा. पण तुम्ही बघताय सध्या वातावरण किती खराब आहे, पाऊस चालू आहे, तर अशा वेळेला पटकन डॉक्टरकडे जाणं शक्य होत नाही सगळ्यांनाच. त्यामुळे हा त्रास घरबसल्या कमी करण्यासाठी आपण ही होम रेमेडी वापरली तर भरपूर फायदा होईल. मित्रांनो, मी व्हिडिओमध्ये दाखवलेला जो ब्रँड आहे ॲपल सायडर व्हिनेगरचा, तोच ब्रँड तुम्ही वापरला पाहिजे असं काहीही नाही आहे. मी अगोदर डॉक्टर पाटकरचं ॲपल सायडर व्हिनेगर यूज करायचे, पण मेडिकलमध्ये ते अवेलेबल नव्हतं आणि मेडिकलवाल्याने हे सजेस्ट केलं हा ब्रँड, म्हणून मी हा ब्रँड वापरते. पहिल्यांदाच मी पण वापरून बघितला, आजच त्या बॉटलचं उद्घाटन केलेलं आहे, तर मला फरक जाणवतोय. मी आशा करते की तुम्ही सुद्धा ही होम रेमेडी वापरून बघाल धडाधड पॅरासिटामॉल घ्यायच्या अगोदर आणि तुम्हाला पण फरक पडेल असं मला वाटतंय. तर ही जर होम रेमेडी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. एक महत्त्वाची गोष्ट शेअर करायची ती म्हणजे ही होम रेमेडी लहान मुलांकरता वापरू नका. ही रेमेडी फक्त मोठ्या माणसांकरता आहे ज्यांना व्यवस्थित गार्गल करता येतं. तर प्लीज मोठ्या माणसांनीच याचा वापर करा. आणि दुसरी एक गोष्ट महत्त्वाची ही आहे की टेम्परेचर, त्या पाण्याचं टेम्परेचर एकदम कडक असताना प्लीज गुळण्या करू नका. तुम्हाला जितकं टेम्परेचर सोसवेल तितक्याच टेम्परेचरला तुम्ही गुळण्या करा. तर ही होती आजची आपली होम रेमेडी. तुम्हाला ही कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत आपली काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या आणि छान छान ठिकाणी फिरायला जा.